आपल्याला मारायचं कमिंग सून टीव्ही हमारे आने का अंदाज जोर से नहीं चाहने वालों के शोर से पता चलता है। नाद केला पण वाया नाही गेला। साईल डोरेमन फॅन्स लावा ताकद। तुम्ही असताल हो त्या पोरींच्या आवाजावर फिदा। आम्ही फक्त या आवाजावर फिदा आहे। नादात वाद झाला चालेल, पण नाद झाला पाहिजे। नाद एकच। नादात वाद झाला चालेल, पण नाद झाला पाहिजे। गणेश चौले 7364 लावा ताकद। जर बुलेट तुमची शान आहे तर स्प्लेंडर आमची जान आहे। संपला विषय। शेट तुम्ही असं पोरीच्या आवाजावर फिदा, माझ्यासाठी 90% पोरं या आवाजावर फिदा। तो ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आकले आहेत कमी। मार्केट जरी गाजवलं तरी इजा बरोबरच। तुम्ही असलेला तुमच्या गर्लफ्रेंडच्या आवाजावर फिदा, आम्ही आमच्या स्प्लेंडरच्या आवाजावर फिदा।